उद्या असलेल्या वटपौर्णिमेच्या साहित्याची खरेदी करण्यासाठी महाड शहरात सकाळपासूनच महिलांनी गर्दी केली होती। मात्र अनेक महिलांनी शेवटच्या क्षणी खरेदीला प्राधान्य दिल्याने संध्याकाळी मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचे पाहावयास मिळाले। यावेळी चौकामध्ये दुतर्फा वाहने पार्क केल्याने तसेच खरेदीसाठी आलेल्या पादचारी ग्राहकांमुळे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भगवानदास बेकरी या रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली। या ठिकाणी होत असलेली वाहतूक कोंडी सुरळीत आणि नियंत्रित करण्याची जबाबदारी असलेले महाड शहरातील वाहतूक पोलीस मात्र यावेळी कुठेही दिसत नव्हते। यामुळे वाहनचालक हैराण झाल्याचे पाहावयास मिळाले।